गोयच्या गांवगिऱ्या वाठारांत शिगम्याची वेगवेगळी परंपरा पळोवपाक मेळटा। कांय कडेन धार्मीक सांस्कृतीक एकचाराचें दर्शन घडोवपी शिगमोय पळोवपाक मेळटा। मोरजेचो चोर शिगमो हो एक आगळे वेगळे परंपरेचोच एक भाग। शिगम्याच्या 8व्या दिसा मोरजेत चोर रोमट जाता। चोर रोमटा दिसा ल्हान भुरगे उमेदीन असतात। हे निमतान भुरग्यांक लोकांच्या घरा भोंवतणच्यो वेगवेगळ्यो वस्तू चोरपाक मेळटात। ह्या दिसा भुरगे लोकांच्या घरा भोंवतणचे केळीचे घड, आंबे, फणस, मक्याची कणसां आनी हेर वस्तू चोरून व्हरतात। ह्याच दिसा भुरग्यांक चोरपाची मेकळीक आसता। चोर रोमट जाल्या उपरांत मोरजे राती कडेन पारंपारीक घोडेमोडणी जाली। ही घोडेमोडणी पळोवपाक लोकांनी व्हडा संख्येन गर्दी केल्ली। पळयात मोरजेच्या चोर रोमटाचे आनी घोडेमोडणीचे कांय रंगल्यारे खीण। घोडेमोडणी ही आमच्या मोरजीची विशेषता आहे। ते एक लोकनृत्य आहे, पण आम्ही ते लोकनृत्य न मानता या ठिकाणी तो लोकोत्सव असा मानतो आणि त्यामुळे हा घोडेमोडणीचा उत्सव बघण्यासाठी लांब लांबची मंडळी मुद्दाम या ठिकाणी आवर्जून येत असतात। अशी ही घोडेमोडणी तुम्हाला फक्त आपल्या मोरजीमध्ये डिचोली किंवा पैंगीण अशा ठराविकच जागी तुम्हाला अशी घोडेमोडणी बघायला मिळणार। आणि या ठिकाणी आमच्या या ठिकाणी सगळ्या मुलांनी लहान किंवा त्या सगळ्यांनी ही आमची परंपरा जी आहे ती चालू ठेवलेली आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दिवसेदिवस या आमच्या घोडेमोडणीच्या या ह्याला लोकनृत्याला जास्तीत जास्त चांगला प्रतिसाद मिळतो आहे। या ठिकाणी सुरुवातीला घोडेमोडणीच्या पूर्वी एक हत्तीचं रोमाट असतं एक त्याला आम्ही चोरीचं रोमाट म्हणतो, कारण गावामध्ये चोरीच्या काहीतरी गोष्टी आणायच्या, मग तो केळीचा घड असो किंवा त्या ठिकाणी फणस असो, तर ते त्या ठिकाणी आणायचं आणि नाचवायचं आणि आनंद लुटायचा असा एक तो प्रकार पूर्वी होता, तो एक या ठिकाणी सादर करतात। त्याच्यानंतर मग अनेक प्रकारच्या वेशभूषा धारण करून काही जण कलाकार त्या ठिकाणी आपली कला पेश करतात। तसंच त्या ठिकाणी चित्ररथ स्पर्धा असते। ती चित्ररथ जे आहेत ते चित्ररथ ऐतिहासिक किंवा पौराणिक अशा विषयावर आधारित असे चित्ररथ त्या ठिकाणी सादर केले जातात। आणि शेवटी मग या ठिकाणी हा घोडेमोडणीचा कार्यक्रम जो आहे तो हा घोडेमोडणीचा कार्यक्रम होतो। एक चांगल्या प्रकारची ही परंपरा आजपर्यंत आमच्या सगळ्या पिढीनं जपून ठेवलेली आहे, जतन करून ठेवलेली आहे। नवीन पिढीही त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी आपण सहभागी होतात। गोमंतक टीव्ही खातीर मोरजेच्यान निवृत्ती शिरोडकार।